नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचा गोमंतक वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन नेहमीप्रमाणे तुमच्यासमोर आलो आहे. ज्यावेळी मनुष्यावर शस्त्रक्रिया करायची असते त्यावेळी त्याला गुंगीचे औषध दिले जाते, जेणेकरून रुग्णाला शस्त्रक्रिया करताना वेदना जाणवू नयेत. पण काही वेळा रुग्णाला त्याची जाणीव होतेच, काहींना वेदनाही जाणवतात. या बाबी आपल्या मेंदूच्या जाणीवेवर अवलंबून असतात. त्या मोजण्याची कोणतीही यंत्रणा आत्तापर्यंत विकसित झाली नव्हती. मात्र हॉस्टन मेथोडिस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेद्वारे ती विकसित करण्यात आल्याचे अमेरिका स्थित गोमंतकीय मेंदूतज्ञ डॉक्टर संतोष हेळेकर यांनी गोमंतक टीव्हीच्या सडेतोड नायक या कार्यक्रमात सांगितले. कृत्रिम बुद्धिमत्ता मानवासाठी भविष्यात मोठा धोका निर्माण करू शकते. जर तिच्यात जाणीव निर्माण झाली तर ती आपल्याला धोका बनू शकते. गुगल, मायक्रोसॉफ्ट अशा कंपन्या याबाबत चिंता व्यक्त करत असल्याचेही ते पुढे म्हणाले. कोकण रेल्वेतून मागील 3 वर्षात विना तिकीट प्रवास करणाऱ्या सुमारे 1.5 लाखांपेक्षा जास्त व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून रेल्वे प्रशासनाला 52 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे. यंदा पहिल्या 10 महिन्यातच 10.77 कोटी रुपयांचा दंड वसूल केला गेला. कोकण रेल्वे प्रशासनाकडून फुकट्या प्रवाशांवर कारवाईची मोहीम कडक केलेली आहे. याचाच परिणाम म्हणून कोकण रेल्वेला मिळणाऱ्या महसुलात वाढ होताना दिसत आहे. ही कारवाई फक्त महसूल वाढीसाठी नसून प्रत्येक प्रवाशाने तिकीट काढूनच प्रवास करावा याची सवय होण्यासाठी असल्याचे कोकण रेल्वे जनसंपर्क अधिकारी बबन घाटगे यांनी सांगितले. मडकई येथील नवदुर्गा हायस्कूलच्या विद्यार्थिनींना सायकली भेट दिल्या आणि या मुलींच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. नवीन कोऱ्या सायकली हातात आल्यावर या मुली हरकल्या. 50 विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर हा आनंद उमटवण्यासाठी अल्कोन विक्टर ग्रुप आणि इनरव्हील क्लब पणजीतर्फे प्रयत्न करण्यात आले. विद्यार्थिनींनी मनात कोणतीही भीती न बाळगता पुढे जाण्यासाठी प्रयत्न करायला हवे. जिद्द असेल तर आपण आयुष्यात आपले ध्येय गाठू शकतो हे ध्यानात घ्यावे. आपण कोणत्याही बाबतीत कमी नाही ही भावना मनात बाळगली तर मुली निश्चितच पुढे जातील आणि जात आहेत, असे अल्कोन विक्टर ग्रुपचे अध्यक्षा सिल्विया अल्बुकर यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.